हाय फ्रेंड्स, वेलकम टू आरंभ केक प्लाजा। आज अपन बनवणार आहो चॉकलेट केक। तर त्यासाठी मी हा प्रीमिक्स पासन स्पॉन्ज बनवलेला आहे आणि मला आता ह्याच्यापासून हाफ केजीचा चॉकलेट केक बनवायचा आहे। तर चला मग स्टार्ट करूया। तर सर्वात आधी अपन स्पॉन्जला थ्री लेयर्स मध्ये कट करूया। तर आपण केकला थ्री लेयर्स मध्ये कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला नॉर्मल वॉटरने केकला प्रॉपरली सोप करून घ्यायचा आहे। हा चॉकलेट स्पॉन्ज असल्यामुळे वॉटर जास्त ऍब्झॉर्ब करतो, त्यामुळे चॉकलेट स्पॉन्जला ऑलवेज जास्त थोडंसं सोप करावं लागतं। तर आपण सोप करून झालेला आहे। अशा प्रकारे आपल्याला आयसिंग करायचं आहे। चॉकलेट केक असल्यामुळे मी याच्यात गनाश मिक्स करते। या गनाशला आपल्याला इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे। त्यातच आपल्याला थोडेसे चोको चिप्स ऍड करायचे आहे, बिकॉज दिस इज अवर चॉकलेट केक। हे चोको चिप्स मी घरी बनवलेले आहे। आता आपण ऍड करूया दुसरी लेयर। तर ही आपली दुसरी लेयर तयार आहे। अगेन वी हॅव टू सोप द केक विथ नॉर्मल वॉटर। आपलं क्रीम ऑलरेडी गोड असतं आणि प्रीमिक्स सुद्धा, त्यामुळे वॉटरमध्ये साखर ऍड करायची काही एक गरज नाही। जर का आपण वॉटरमध्ये शुगर सिरप जर यूज केला आपण इन्स्टेड ऑफ नॉर्मल वॉटर, तर आपला केक हा जास्त गोड होईल। परत आपल्याला क्रीम ऍड करायची आहे। अशा प्रकारे आपल्याला साइड्स पण कव्हर करून घ्यायचे आहे आणि इव्हनली क्रीम स्प्रेड करायची आहे। परत आपण इथे गणाश टाकूया। अशा प्रकारे गणाशला सुद्धा आपण स्प्रेड करून घेतलेला आहे। परत थोडेसे चोको चिप्स आपण इथे ऍड करूया। खाताना जेव्हा चोको चिप्स दाताखाली येतात तेव्हा खूप मस्त असा टेस्ट येतो। आणि मार्केट पेक्षा घरी बनवलेले चोको चिप्स जास्त टेस्टी लागतात आणि भरपूर क्वांटिटी मध्ये आपण बनवू शकतो।
आता आपल्याला तिसरी आणि फाइनल लेयर आपल्याला ऐड करायची आहे। सो आई एम ऐडिंग हियर आवर फाइनल लेयर। फर्स्ट वी हैव टू कवर द साइड्स। आधी साइड्स कवर केल्यामुळे केक आपला बाइंड होतो, फिक्स होतो। आपण जर आधी सोक केला तर इथे सोक केल्यानंतर ह्याचे कॉर्नर्स असे डाउन साइडने खाली येतात आणि मग आपल्याला आयसिंग करायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे आधी कवर साइड्सला कवर करून घ्यायचं एंड आफ्टर दैट सरफेस। चेक करायचं केक प्रॉपरली सोक झालाय की नाही। आपण टच केल्यानंतर आपल्या हाताला फील होतं की केक सोक झालाय की नाही। मी क्रीम मध्ये सुद्धा थोडासा गनाश ऐड केलेला आहे, त्यामुळे आपल्याला क्रीमचा कलर चॉकलेटी दिसतोय। कुठल्याही आपण फ्लेवरचा केक बनवत असताना थोडासा क्रश किंवा गनाश जर क्रीम मध्ये ऐड केलं तर आपला केक आणखीनच जास्त टेस्टी बनतो। अशा प्रकारे आपण आपल्या केकला रंबल कोट करून घेतोय। रंबल कोट म्हणजे जे केकचे दाणे असतात बारीक बारीक कण ब्रेडचे, ते व्यवस्थित केकमध्ये फिक्स झाले पाहिजे, क्रीममध्ये मिक्स झाले पाहिजे, त्याला म्हणतात रंबल कोट। आपल्याला पॅलेट नाईफला फक्त इथे ठेवायचं आहे आणि टर्नला टेबलला टर्न करायचं आहे। हा पॅलेट नाईफ आपल्याला अशाच पद्धतीने पकडायचा आहे। जर आपण याला असा जरी केला तर आपला केकचा शेप डोम येईल, जो आपण डॉल केकसाठी आपल्याला उपयोगी पडू शकतो, बट आपल्याला हाईटेड केक हवाय त्यामुळे आपण पॅलेट नाईफ आपण एकदम स्ट्रेट पकडायची लाईक दिस। अशा प्रकारे आपलं क्रंबल कोटिंग तयार झालेलं आहे। एजेस काढून घ्यायचे, बाहेर केलेली क्रीम आपल्याला आतल्या दिशेने उडून घ्यायची आहे। आता आपण याला केकला आपल्या केक बोर्डवर ट्रान्सफर करून घेऊ। क्रंबल कोट झालेला आहे आणि आता आपल्याला केक बोर्डवर केकला ट्रान्सफर करायचं आहे, तर अगदी अलगद असं अशा प्रकारे केकला आपल्याला उचलून हळूच चारही बाजू व्यवस्थित बघायचे आहे इक्वली आलं की नाही ते, देन वी हॅव टू रिमूव्ह अवर पॅलेट नाईफ लाईक दिस। तर आता आपण ह्याच्या क्रंबल कोटिंगसाठी 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये याला सेट करायसाठी ठेवून देऊया। तर आपलं क्रंबल कोटिंगसाठी आपण ठेवलं होतं 10 मिनिटासाठी, तर 10 मिनिट मी
10 मिनिट ठेवलं आहे फ्रीज मध्ये आणि आता त्याला काढलंय. तर मला हा केक पिकाच्या स्टाईल मध्ये करायचा आहे, म्हणजे पिका एका लहान मुलाचा हा केक आहे तर ह्याला मी पिकाचू केक डिझाईन करणार आहे. त्यामुळे मी ह्याला आता येलो कलरचं कोटिंग करून घेते आहे. पूर्ण केक आपल्याला ह्या येलो कलरने कवर करून घ्यायचा आहे. लहान मुलांसाठी जर आपल्याला केक बनवायचे असेल तर आपण कार्टून डिझाईन केक देऊ शकतो, मुलं खूप खुश होतात. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण केकला क्रीमनी प्रॉपरली कव्हर करून घ्यायचं आहे. जस्ट टर्न द टेबल अँड कीप पॅलेट नाईफ पर्टिक्युलर प्लेस. पॅलेट नाईफला आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे, फक्त पॅलेट नाईफ आपल्याला एका ठिकाणी सेट करायची आहे. जस्ट वी हॅव टू टर्न द टेबल. स्क्रॅपरच्या हेल्पनी आपल्याला साइड्सला फिनिशिंग द्यायची आहे. माय फेवरेट स्क्रॅपर इज माय लॅब 18. हे अनयूज आहे त्यामुळे मी इथे याचा यूज करते आहे. आणि स्क्रॅपर पेक्षा मला ह्याची फिनिशिंग जास्त आवडते आणि इझिली फिनिशिंग पण आपल्याला करता येते. आता आपल्याला ही जी वर आलेली क्रीम आहे हिला अशा प्रकारे आत ओढायची आहे आणि केकच्या एजेस तयार करून घ्यायच्या आहे. बाहेर गेलेल्या क्रीमला आपण असं आतल्या दिशेने ओढून घेऊया आणि याला अशी व्यवस्थित फिनिशिंग देऊया. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित फिनिशिंग येत आहे केकला आपल्या. मला तर अशा प्रकारे एक बॉटलचं झाकण आहे माझ्याकडे, त्याच्या सहाय्याने मी इथे त्याचे आई दोन डोळे असे ड्रॉ केलेले आहे. राऊंड आपल्याला याच्या हेल्पनी करायचे आहे आणि टूथपिकनी मी खालचा पोर्शन म्हणजे त्याची जीभ अशा प्रकारे इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी आधी आपण एका झाकणाच्या सहाय्याने सर्व सर्कल ड्रॉ केलेले होते आणि टूथपिकने मी त्याची जीप ड्रॉ केलेली आहे आणि आता ह्याच्यात न्यूट्रल जेलमध्ये मी ब्लॅक कलर टाकून हे सर्व ड्रॉ करून घेतलेलं आहे. त्याच्या डोळ्यांमध्ये पूर्ण ब्लॅक कलर भरून घेऊया. जो मी ब्लॅक कलर यूज करते आहे ते न्यूट्रल जेल आहे, ज्याच्या सहाय्याने मी हा जो ब्लॅक पोर्शन आपल्याला दिसतोय
न्यूट्रल जेल मध्ये मी ब्लैक कलर ऐड केलेला आहे। पैकिंग बैग मध्ये मी हे स्मॉल नोजल स्मॉल स्टार नोजल यूज करती आहे। तर बैक साइड ने आपण स्टार्ट करायचं आहे। आपल्याला असे स्मॉल स्मॉल स्टार पूर्ण केक वर असे स्टार काढून घ्यायचे आहे। तर आपल्याला केव्हाही कुठलेही डिझाईन स्टार्ट करताना बैक साइड ने स्टार्ट करायचं, म्हणजे जर काही चुकलं वगैरे डिझाईन स्टार्ट करताना तर ते लपून जातं आणि समोर आपला केक। तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण केकला या छोट्या स्टार नोजलनी डिझाईन बनवून घ्यायचा आहे। अगदी व्यवस्थितपणे आपल्याला डिझाईन बनवून घ्यायचा आहे। आपण हे डिझाईन ब्लॅक कलर मी त्याच्या डोळ्यांचा ब्लॅक कलर न्यूट्रल जेल मध्ये ब्लॅक कलर टाकून बनवलेला आहे। ह्याच्या ठिकाणी आपण चॉकलेट गणाशनी सुद्धा हे डिझाईन बनवू शकतो। आपल्याकडे न्यूट्रल जेल नसेल तर आपण चॉकलेटचा उपयोग सुद्धा इथे करू शकतो डोळे बनवण्यासाठी। सगळ्या गॅप्स आपल्याला फिल करून घ्यायचे आहे। तर आपला एकदम सुंदर पिकाचू केक तयार होत आहे। पहिला आपल्याला इथे जीबीला त्याच्या आपल्याला रेड कलर द्यायचा आहे। तर हे सुद्धा न्यूट्रल जेल आहे, मी त्याच्यामध्ये रेड कलर टाकून घेतलेला आहे। व्यवस्थितपणे याला फिल करून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने थोडस याला मिक्स करायचं आहे। व्यवस्थित पूर्ण बाजूंनी फिरवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपण त्याची जीभ बनवून घेतलेली आहे। तर अशा पद्धतीने आपला पिकाचू केक तयार झालेला आहे। जर तुम्हाला हा केक आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, काही त्रुटी असेल तर कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग।